Come on, me. I don't like this shit, bro. I don't like this shit, bro. So only one thing is in your life that is important. That is Kalshit Kalshi. Kalshit Kalshi. Satatya. Satatya. Kalshit Kalshi. Kalshit Kalshi. Satatya. Satatya. कामामध्ये कळशीत कळशी पाहिजे. कमबॅक तर मला ह्या वर्षी पाहिजे. वर्षासारखी मला अर्ची नाही. मी रावलंय मला की मुळशी पाहिजे. मला पोझिशन डायरेक्ट वरची पाहिजे, पण त्यासाठी प्लॅनिंगला पुढची पाहिजे. टेबला घालून नाही दिले पैसे मी, पण मला आता डायरेक्ट ती खुर्ची पाहिजे. थोडं मेनी पेस्ट कर, जमत नसेल तर डायरेक्ट कॉपी पेस्ट कर. पहिल्या प्रयत्नात तुला अपयश येईल, पण सेम काम परत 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 तेच कर. कारण यशाचं एकाच गुपित वर्क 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 आणि रिपीट. देव फक्त कष्ट करणाऱ्यांना पावतो. तू बसू नको देव मला जपीत. कष्टाची भाकर कष्टाचं उपीट. इफ यू वॉन्ट सक्सेस फास्ट अँड रॅपिड देन ऑलवेज रिमेंबर. So only one thing is in your life that is important. That is Kalshit Kalshi. Kalshit Kalshi.